प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपल्या सर्वांचं आजच्या या उपासनेमध्ये स्वागत आहे। आजची ही उपासना उपस्थित प्रत्येक विश्वासणाऱ्यांसाठी आशीर्वादित, आनंददायी, आरोग्यदायी हो, हीच प्रभुचरणी प्रार्थना। आमेन। यावेळेस आपण सर्वजण एकत्रितरित्या म्हणूया, परमेश्वराचे स्तवन करा। जो मनुष्य परमेश्वराचे भय धरतो आणि ज्याचा हर्ष त्याच्या आज्ञामध्ये आहे तो धन्य। त्याची संतती पृथ्वीवर पराक्रमी होईल, सरळ जनांचा वंश आशीर्वादयुक्त होईल। धनसंपदा त्याच्या घरी असते, त्याचे नीतिमत्व सर्व काळ टिकते। सरळ जनांना अंधकारात प्रकाश प्राप्त होतो, त्याच्या ठाई कृपा, दया व न्याय ही आहेत। आमेन। स्तोत्रसंहिता 119 आपण आळीपाळीने वाचूया। जे आपले वर्तन चोख ठेवून परमेश्वराच्या नियमशास्त्राप्रमाणे चालतात ते धन्य। जे त्याचे निर्बंध पाळून अगदी मनापासून त्याचा शोध करतात ते धन्य। ते काही अनितीचे आचरण करीत नाहीत, तर त्याच्या मार्गाने चालतात। तुझे विधी आम्ही मनपूर्वक पाळावेत म्हणून तू ते आम्हाला लावून दिले आहेत। तुझे नियम पाळण्यासाठी माझी वागणूक व्यवस्थित असावी, हेच माझे मागणे आहे। मी तुझ्या सर्व आज्ञाकडे लक्ष पुरवले तर मी फजित होणार नाही। तुझे न्याय निर्णय मी शिकेन, तेव्हा मी सरळ मनाने तुझे स्तवन करीन। मी तुझे नियम पाळीन, माझा सर्वस्वी त्याग करू नकोस। से अपने कर ले तू तौबा, मुझे बुलाता तुझे। गुनाहों से अपने कर ले तू तौबा, मुझे बुलाता तुझे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे। गुनाहों से अपने कर ले तू तौबा, मुझे बुलाता तुझे। गुनाहों से अपने कर ले तू तौबा, मुझे बुलाता तुझे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे। बस दुनिया का मारा, खाता हो ठोकर फिरता मारा। कोई भी बेबस दुनिया का मारा, खाता हो ठोकर फिरता मारा। यीशु बुलाता उसे, यीशु बुलाता उसे। यीशु बुलाता उसे। गुनाहों से अपने कर ले तू तौबा, मुझे बुलाता तुझे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे।
पे उसकी बहती जो धारा, कीमत उसकी कोई क्या देगा। सूली पे उसकी बहती जो धारा, कीमत उसकी कोई क्या देगा। कबूल कर ले इसे, कबूल कर ले इसे, कबूल कर ले इसे। गुनाहों से अपने कर ले तू तौबा, मुझे बुलाता तुझे। गुनाहों से अपने कर ले तू तौबा, मुझे बुलाता तुझे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे। यीशु ही है जो मुक्ति दाता, अपना बना ले उसे। प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणा सर्वांना सलाम. परमेश्वराची स्तुती असो, त्याच्या नावाला मान, महिमा, गौरव आता आणि सदा सर्व काळ असो. आजच्या या उपासनेमध्ये परमेश्वरानं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी पाचारित केलं आणि ही समय पुन्हा एकदा परमेश्वराचं गौरव करण्यासाठी, त्याची उपकारस्तुती करण्यासाठी, त्याची आराधना करण्यासाठी, त्याचं नाव उंचावण्यासाठी आणि त्यानं आमच्या जीवनामध्ये केलेल्या प्रत्येक अद्भुत कृत्याचं स्मरण करण्यासाठी प्रभूनं या समय त्याच्या पवित्र नावामध्ये एकत्रित केलं. त्याबद्दल आपण देवाचे मनापासून आभार मानूया, त्याची स्तुती करूया. त्याच्या नावाला मान, महिमा, गौरव आता आणि सदा सर्व काळ देऊया. या सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील परमेश्वर त्याच्या विश्वासणाऱ्यांच्या जीवनामध्ये, त्याच्या लोकांच्या जीवनामध्ये निश्चित अर्थानं अनुकूल कार्य करत आहे. त्यानं त्याची कृपा इथपर्यंत प्रत्येकावर ठेवलेली आहे. त्याबद्दल आपण देवाचे मनापासून आभार मानूया, त्याची उपकारस्तुती करूया, त्याच्या नावाला धन्यवाद देऊया. या समय आपण आपलं लक्ष, आपलं चित्त परमेश्वराच्या पवित्र वचनाकडे केंद्रित करणार आहोत. वचनाकडे जाण्यापूर्वी आपण आपल्या अंतःकरणाची विशेष तयारी करूया. जग आणि जगातील सर्व नाशवंत विचार आपल्या विचारातून बाहेर काढूया आणि देवाचं पवित्र वचन स्वीकारण्यासाठी आपल्या अंतःकरणाची यावेळेस विशेष करून आपण तयारी करूया. आपण सर्वजण प्रार्थनेमध्ये असूया. तू बदल दे मेरे मन को, दे आशीष इस जीवन को, तेरी करुणा हम पे बरसे, करते हैं प्रार्थना तुझसे, तेरी महिमा से, तेरे सामर्थ्य से, फिर से तू अभिषेक कर दे, बहने दे उस हवा को, छूने दे हर एक दिल को, तेरा दर्शन हमें मिले, करते हैं प्रार्थना तुझसे, तेरी महिमा से, तेरे सामर्थ्य से, फिर से तू अभिषेक कर दे. हे देण्यात ईश्वरा, दयेच्या कृपेच्या महासागरा, या सृष्टीचे निर्माते, आमच्या जिवंत उद्धारक देव प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही मनापासून तुझे आभार मानतो, उपकारस्तुती करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. ही वेळ तुझ्या प्रत्येक लेकराच्या जीवनासाठी आशीर्वादित, आनंददायी, आरोग्यदायी अशी केलीस आणि प्रभू तुझं गौरव, तुझी आराधना आणि तुझी पवित्र इच्छा जाणून घेण्यासाठी या समय प्रभू येशूच्या नावामध्ये आम्हाला सर्वांना पाचारित केलंस. मनापासून तुझे आभार मानतो. यावेळेस प्रभू जो चिंतनाचा विषय प्रभू घेऊन आम्ही चाललेलो आहेत, विजयी ख्रिस्त
ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी, त्यामध्ये चालण्यासाठी प्रभू तू आमचं सहाय्य कर. तुझ्या पवित्र वचनाद्वारे आमची आंतरिक दृष्टी उघड माझ्या राजा, आमचे आत्मिक कान उघड. आणि प्रभू तू बोल, तुझा दास ऐकत आहे, तुझी दासी ऐकत आहे. तुझ्या गौरवार्थ आमचा तू उपयोग करून घे. तुझं पवित्र वचन शिकण्यासाठी समजणार मन, विचार करणारी सचक वेग बुद्धी प्रत्येकाला तू विदित कर, हीच मी तुझकडे प्रार्थना करतो. प्रभू येशू आमचा तारणारा, याच्याद्वारे मागतो म्हणून तू ऐक. आमेन, आमेन, आमेन. यावेळेस आपण आपलं लक्ष, आपलं चित्त परमेश्वराच्या पवित्र वचनाकडे केंद्रित करूया. जसं की गेल्या आठवड्यापासून आपण एक विषय, एक विचार आपण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. विजयी ख्रिस्ती जीवनाकडे असणारी आमची वाटचाल, विजयी ख्रिस्ती जीवन कसं असावं, कसं जगावं, याविषयक आम्ही परमेश्वराच्या पवित्र वचनातून अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि प्रामुख्याने आपण 3 महत्वाचे प्रमुख मुद्दे घेतलेले होते की एक ख्रिस्ती जीवन आहे जे नामधारी ख्रिस्ती जीवन आहे, ते फक्त मृगजळासारखं आहे, ते ख्रिस्ती आहे अशा भ्रमामध्ये जगतं, पण खऱ्या अर्थानं ख्रिस्ताचं अस्तित्व त्यांच्या जीवनामध्ये दिसून येत नाही. दुसरं जीवन जे आहे ते स्वकेंद्रित आहे, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, स्वतःच्या गौरवासाठी, स्वतःच्या इच्छा पूर्तीसाठी जगणार असं जीवन आहे. आणि तिसरं जीवन जे आहे ते खऱ्या अर्थानं विजयी ख्रिस्ती जीवन, जे देवाला अपेक्षित आहे की त्याच्या विश्वासणाऱ्यांनी जगावं. आणि या विचाराला धरून आपण जात असताना खालील 4 मुद्दे आपण त्या समय पाहण्याचा प्रयत्न केला. आणि त्यापैकी पहिला मुद्दा जो होता की ख्रिस्ती विजयी जीवन जगणारं व्यक्तिमत्व, त्याच्या जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता ही स्पष्टरित्या त्याला सांगता आली पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त हा एकच मार्ग आहे, हा तारणार आहे, तो त्याच्या हृदय पटलावर कोरला गेला पाहिजे. दुसरा विचार आपण पाहण्याचा प्रयत्न केला, पश्चाताप. खऱ्या अर्थानं ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांनी कशा रीतीनं पश्चाताप करा, पश्चातापाची परिभाषा काय, पश्चाताप देवाला अपेक्षित काय आहे, तो आपण पाहण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यामध्ये मुख्य भाग होता पापाकडे पाठ करणे आणि देवाकडे आपलं चित्त वळवणे. तिसरा विचार आपण पाहिला तो म्हणजे विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये आमचा मार्गदर्शक कोण आहे, तर पवित्र आत्मा आहे. पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही राहणं, चालणं, जगणं गरजेचं आहे. आणि पवित्र आत्म्यानं भरलेलं व्यक्तिमत्वच जे आहे ते विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये सुलभ अशी वाटचाल करू शकेल. आणि चौथा विचार जो होता तो महत्वाचा विचार होता की प्रतिदिवशी आम्ही आमचा वधस्तंभ घेऊन चाललं पाहिजे. आत्मनिग्रह करणं गरजेचं आहे, स्वचा त्याग करणं गरजेचं आहे. आणि हा चौथा विचार आम्ही गेल्या भागामध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता उर्वरित 3 मुद्द्यांकडे यावेळेस आपण आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि त्यापैकी पहिला मुद्दा जो आहे लूक शुभवर्तमान आणि याचा 16वा अध्याय आणि 13 मधून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ऐकूया. कोणत्याही चाकराला 2 धन्यांची सेवा चाकरी करता येत नाही. 2 धन्यांची सेवा चाकरी करता येत नाही. कारण तो एकाचा द्वेष करील व दुसऱ्यावर प्रीती करील. अथवा एकाला धरून राहील व दुसऱ्याला तुच्छ मानेल. तुम्हाला देवाची व धनाची सेवा चाकरी करता येत नाही. आणि निश्चित अर्थानं या विचाराकडे आपण जात असताना विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये जगणारं जे व्यक्तिमत्व आहे त्याच्या जीवनामध्ये एकच त्याचं ध्येय असणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस आम्ही आमच्या जीवनामध्ये देवाच्या जागी पर्यायी व्यवस्था पाहू लागतो आणि देवा व्यतिरिक्त आम्ही इतर गोष्टीवर ज्यावेळेस अवलंबून राहायला शिकतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आमचं कळत न कळत आम्ही 2 धन्यांची चाकरी करायला सुरुवात करतो. प्रियांनो, पहा, आज जगामध्ये जगाची परिस्थिती जर आम्ही पाहिली, संपत्तीचा लोभ हा फार वाईट आहे. कारण की आज द्रव्याचा लोभ हे सर्व पापाचं मूळ आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण की द्रव्याचा लोभ जो आहे तो मनुष्याला देवापासून अधिक आणि अधिक दूर घेऊन जात आहे. कारण की प्रियांनो, मी असं म्हणत नाही की आम्ही श्रीमंत नसावं किंवा आमच्याकडे समृद्धी नसावी, आमच्याकडे आर्थिक व्यवस्था नसावी असं माझं म्हणणं नाही. पण त्या व्यवस्थेवर अवलंबून राहून देवाच्या पवित्र वचनाचं, देवाच्या पवित्र कृपेचं, त्याच्या दयेचं विस्मरण होणं हे मात्र चुकीचं आहे. आणि म्हणून यावेळेस हा विचार जो आहे, 5वा विचार जो आज आपण घेत आहोत की जेथे तुमचं धन आहे तेथे तुमचं मन हे सदैव राहणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे की 2 धन्याची चाकरी तुम्हाला करवणार नाही. कारण की तुम्ही एकाचा द्वेष कराल आणि एकाला जवळ मानाल. आणि म्हणून या समयी आपल्याला हा विचार
आज आपण विशेष करून याच्यावर मनन चिंतन करणं गरजेचं आहे. कारण की प्रियानो, देवाची इच्छा आहे की आम्ही त्याच्यावर अवलंबून राहावं, आम्ही त्याच्यावर अवलंबून राहणं. कारण की तो सगळ्या गोष्टीचा अल्फा आणि तोच ओमेगा आहे, तोच प्रारंभ आहे, तोच शेवट आहे. सर्व गोष्टी त्याच्यापासून आहे. ज्याप्रमाणे योहान वर्तमानामध्ये म्हटलं आहे की स्वर्गातून दिल्यापासून कोणास काहीही प्राप्त होत नाही. आणि आमच्या जीवनामध्ये आम्ही निर्मात्याचं गौरव करणं गरजेचं आहे, निर्मितीचं गौरव करणं गरजेचं. जर आम्ही निर्मात्यासोबत राहू तर निर्मिती आमच्या मागे राहील, त्याचे आशीर्वाद आमच्या मागून धावतील. पण आम्ही जर जगी त्याच्या निर्मितीच्या मागे आमचं जीवन जगू लागलो तर निर्माता आमच्यापासून दूर होईल प्रियानो. आणि म्हणून याचा गांभीर्यानं आज आम्हाला विचार करणं गरजेचं आहे. बऱ्याच भागामध्ये, बऱ्याच ठिकाणी आम्हाला असं एक चित्र दिसून येत आहे की बऱ्याचदा देवाच्या वेळेसाठी किंवा ज्यावेळेस परमेश्वराची उपासना असेल किंवा देवाचं कोणतंही कार्य असेल, त्या कार्याच्या वेळेस बऱ्याचदा काही एक्सक्युजेस असे देखील येतात की नाही, मला घरची जबाबदारी, मला खूप पुष्कळ कमवायचं आहे. आणि अशा विचारामध्ये जे देवाचा जो महत्वाचा वाटा आहे त्या वाट्यापासून बऱ्याचदा आम्ही दूर जातो. प्रियानो, एक सुंदर प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यामधील घडलेला एक प्रसंग आहे, तो मार्था आणि मरियेचा प्रसंग आहे प्रियानो. आणि ह्या दोन्ही प्रसंगाचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त मार्थेला म्हणत आहे, मार्थे तू व्यर्थ गोष्टीसाठी पुष्कळ दगदग करत आहेस. मरियेने तर चांगला वाटा निवडलेला. काय मरियेने कोणता वाटा निवडलेला आहे? प्रभू येशू तिच्या घरात आलेला आहे आणि मरिया प्रभू येशूचं जे शिक्षण आहे, जे प्रवचन आहे ते त्या ठिकाणी ऐकत आहे. आणि मार्था व्यर्थ दगदग करत आहे त्याच्या इतर कामामध्ये, इतर, आणि त्याच्यामध्ये ती कटकट करत आहे आणि तिचं मन त्रस्त झालेलं आहे. आणि ती मरिये विरुद्ध ती त्या ठिकाणी तक्रार देखील करत आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा हा भाग किंवा हा विचार मी आपल्या समोर ठेवत असताना एक प्रामुख्यानं मला आपल्याला या समय सांगायचं आहे की बऱ्याचदा आम्ही बऱ्या अनावश्यक अशा व्यर्थ गोष्टीसाठी पुष्कळ दगदग करू लागतो. आणि जे आमचं मुख्य ध्येय आहे, ज्या गोष्टीसाठी परमेश्वरानं आम्हाला निवडलेलं आहे, ती गोष्ट बहुधा आमच्यापासून दूर जाते प्रियानो. आणि म्हणून आज या जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट देवाच्या जागी किंवा त्या गोष्टीला जर तुम्ही अधिक महत्व देत असाल, त्या गोष्टीला जर अधिक प्राधान्य देत असाल तर सावध राहा. कारण की कदाचित तुम्ही दोन धाण्याची चाकरी करू लागला असाल. कदाचित देवाची जी दैवी इच्छा आहे ती इच्छा आम्ही सोडून स्वतःच्या इच्छेप्रमाणे आणि त्या गोष्टीमध्ये आपलं जीवन जगत आहोत. थोडंसं काही संदर्भ यावेळेस मला आपल्यासाठी या ठिकाणी वाचायचं. कारण की द्रव्याचा लोभ जे आहे, हा लोभ जो आहे तो एक प्रकारचा मूर्तीपूजेकडेच घेऊन जाणार आहे. कारण की कलसीकरास पत्र 3 अध्याय आणि 5व्या वचनामध्ये त्याचं सुंदर विवेचन त्या ठिकाणी संत पौलानं केलेलं आहे. आणि मूर्तीपूजा याचा देवाला तिरस्कार आहे. आणि अशी कोणतीही गोष्ट तुमच्या जीवनामधील पहा, फक्त एक द्रव्याचा लोभ असा नाही, पण अशी कोणतीही गोष्ट या भूतलावर देवापेक्षा अधिक तुम्ही त्या गोष्टीवर जर प्रीती करत आहात तर मी असं म्हणेन की कळत न कळत तुम्ही मूर्तीपूजा करत आहात. कळत न कळत तुम्ही देवाला दुय्यम स्थानावर घेऊन आलेला आहात. आणि म्हणून या समय या विचारामधून विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये आमचं आद्यस्थान जे आहे ते सदैव परमेश्वराला असणं गरजेचं आहे. ते सदैव परमेश्वराचंच असणं गरजेचं आहे. तरच निश्चित अर्थानं आम्ही विजयी जीवनाच्या वाटचालीमध्ये आहोत हे आम्हाला याचा आभास आणि याचा अनुभव आम्हाला येईल प्रियानो. संपत्ती जी आहे, संपत्ती बऱ्याचदा संपत्तीवर अवलंबून राहणारा व्यक्ती आहे. संपत्ती एक प्रकारे आमच्या मनामध्ये सुरक्षतेचा अभाव निर्माण करते. काय अभाव निर्माण करते? बाबा, आम्हाला असं वाटतं की आमच्याकडे पुष्कळ संपत्ती असेल तर माझं जीवन सुरक्षित असेल, माझं जीवन व्यवस्थित असेल आणि मग ती माझ्याकडे असणंच गरजेचं आहे आणि ती जर राहील तरच माझ्या कठीण काळामध्ये मला सहाय्य पुरेल. पण प्रियानो, ज्यावेळेस आपण लूक वर्तमान याचा 12वा अध्याय आणि 15वं वचन वाचतो त्या ठिकाणी वचन आम्हाला सांगत आहे. लूक 12:15. आणखी त्याने त्यांना म्हटले, सांभाळा, सर्व प्रकारच्या लोभापासून दूर राहा. सर्व प्रकारच्या लोभापासून दूर राहा. कारण कोणाजवळ पुष्कळ संपत्ती असली तर ती त्याचे जीवन होते असे नाही. पहा, हा एक मोठा गैरसमज सैतानानं आमच्या मनामध्ये घातलेला आहे आणि कळत न कळत त्याच्यामध्ये आम्ही वाहून जातो. बऱ्याचदा आम्हाला असं वाटतं की ही संपत्ती असेल
तरच माझं जीवन सुरक्षित राहील. पण प्रियानो, एक परमेश्वराचं पवित्र वचन असं देखील आम्हाला सांगतं की तो त्याच्या प्रियजनास लागेल ते झोपेती पुरवणारा परमेश्वर आहे. तरुण सिंहासी उपासमार होते, पण परमेश्वराला शरण जाणाऱ्या कोणत्याही चांगल्या गोष्टीची वाण पडत नाही. इतकी विश्वसनीय अभिवचने परमेश्वरानं तुम्हाला आणि मला दिले. स्तोत्र संहिता 128 तर अतिशय सुंदर आहे. जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, जो त्याच्याच मार्गाने चालतो, तो धन्य. तू आपल्या श्रमाचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल, तुझी स्त्री तुझ्या घरात तुझ्या मास घरात सफल द्राक्षवेली सारखी होईल, तुझी मुले जैतुनाच्या रोपासारखी होतील आणि तुझ्या मुलांची मुले तुझ्या दृष्टीस पडतील. प्रियानो, किती अद्भुत आशीर्वाद आहे. फक्त एकच आहे, आमच्या जीवनामधील जे आद्य स्थान आहे ते परमेश्वराला असावं आणि परमेश्वराचंच भय आमच्या जीवनामध्ये असावं. प्रियानो, या जगातील कोणत्याही गोष्टीचं भय आम्ही धरून चालणार नाही. कारण की या ठिकाणी सुंदर स्पष्टरित्या प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणत आहे की जे धन आहे ते त्याचं जीवन होते असं मुळीच नाही. 15व्या वचनामधील शेवटच्या भागामध्ये त्या ठिकाणी सुंदर म्हटलेलं आहे, पुष्कळ संपत्ती असली तर ती त्याचे जीवन होते असे नाही. पुष्कळ संपत्ती असली. पहा, आज या काळामध्ये अनेक अशी उदाहरणं आहेत, अनेक असे लोक आहेत, अनेक असे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. काही लोकांच्या बाबतीत तर अरब करोड अशी त्यांची संपत्ती आहे. पण प्रियानो, काही अल्पशा आजारानं ते स्वतःचा जीव गमावलेला आहे. ते स्वतःचा जीव देखील वाचवू शकलेला नाही. कारण काय प्रियानो? याचं कारण काय? कारण की ती पुष्कळ संपत्ती जरी असली तरी ती संपत्ती आमचं जीवन वाढवू शकत नाही, आमची आयु मर्यादा वाढवू शकत नाही. कोणीही आपल्या आयुष्याची दोरी वाढवण्यास समर्थ नाही. प्रियानो, जीवन देणारा फक्त तो परमेश्वर आहे. तो फक्त प्रभू येशूच्या नावामध्ये आहे आणि ते आमचं जीवन वाढवू शकत नाही, ती आमचं जीवन होऊ शकत नाही. आणि म्हणून संपत्ती आहे एक मनाला फक्त समाधान असतं, हा एक फक्त मनामध्ये आभास असतो की माझं जीवन आता काय आहे, सुरक्षित आहे. हा आभास आमच्या मनामध्ये निर्माण होतो, पण वास्तविकता तशी नाही. कारण की जीवन देणारा केवळ तो परमेश्वर आहे. मत्ती कृष्णवर्तमान 13वा अध्याय आणि 22वे वचन आपण ऐकूया. काटेरी झाडांमध्ये पेरलेला, काटेरी झाडांमध्ये पेरलेला तो हा आहे की तो वचन ऐकतो, परंतु संसाराची चिंता व द्रव्याचा मोह ही वचनाची वाढ खुंटवतात. पहा, संसारिक चिंतामध्ये वचन आमच्या अंतःकरणामध्ये पडतं तर खरं, पण आमच्या जीवनामधील जो द्रव्याचा मोह आहे तो मोह काय करतो, आमची जी आध्यात्मिक जीवनातील वाढ आहे ती खुंटवतो असं म्हटलेलं आहे. प्रियानो, या विचाराकडे आम्हाला अधिक गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की संपत्ती हा द्रव्याचा मोह जो आहे तो आमच्या आध्यात्मिक जीवनाची वाढ खुंटवत असलेला आम्हाला दिसून येत आहे. मत्ती कृष्णवर्तमान 6वा अध्याय आणि 21व्या वचनामध्ये आपण पाहणार आहोत. कारण जेथे तुझे धन आहे तेथे तुझे मनही लागेल. पहा, जेथे धन आहे तेथेच मन लागेल. आणि मग काय होतं की आमचं मन जे देवाकडे वळवायचं आहे, जे आमचं मन देवामध्ये आम्हाला एक करायचं आहे, ते मन देवामध्ये एक करण्याऐवजी आम्ही ते धनामध्ये एक करतो आणि आमचं जिथं धन असतं तिथंच मन असतं. पहा, आमच्या जीवनामध्ये दैनंदिन जीवनाचा तुम्ही थोडंसं आपल्या वैयक्तिक वास्तविक जीवनाचा दैनंदिन जीवनाचा तुम्ही अभ्यास करा. तुम्ही तुमचं बायबल कुठं जर विसरलं तर तुम्ही तितकं त्रस्त होत नाही, तुम्हाला तेवढी भीती वाटत नाही. विचार करा, तुम्ही पहा, तुम्ही अनुभव घेऊन पहा. तुमचं बायबल तुम्ही जर चुकून कुठे विसरलं, तुमच्या लक्षात राहिलं नाही आणि जर ते सापडलं नाही तर आम्ही अतिशय रिलॅक्स असतो, आम्हाला काही वाटत नाही, ठीक आहे मिळेल, परत घेऊ, असे विचार मनामध्ये यायला लागतात. पण तेच जर तुमचं एखादं छोटंसं पॉकेट जे असेल पैशाचं किंवा तुमची एखादी दागिन्याची वस्तू असेल, ती जर चुकून कुठं राहिली आणि ती जर सापडली नाही, रोजच्या ठिकाणावरती मिळाली नाही, तर आम्ही खूप त्रागा करून घेतो. कुठं गेली, काय केली, आम्ही खूप मनस्ताप करून घेतो की माझं ही कुठं पैसे हरवलेत, कुठं हे माझा दागिना हरवला. आणि या विचारामध्ये खूप आम्ही स्वतःला काय करतो, त्रस्त करून घेतो. का? कारण की ते त्यांचं मन अडकलेलं आहे. प्रियानो, जेथे तुमचं धन तेथे तुमचं मन आहे. प्रियानो, आणि म्हणून आज या ठिकाणी लूक 16 मध्ये फार सुंदर आहे. 2 धण्याची चाकरी करू नका, 2 धण्याची चाकरी करू नका, देवालाच अध्यस्थान द्या, देवालाच तुमच्या जीवनामध्ये अध्यस्थान द्या. कारण की जर तो
प्रकाश तुमच्या जीवनामध्ये येईल, तो स्वतः निर्माता तुमच्या जीवनामध्ये येईल, तर निर्मात्याच्या मागे निर्मिती धावत येते प्रियानो. त्यामुळे तुम्हाला आशीर्वादाच्या शोधात जाण्याची गरज नाही, आशीर्वाद तुम्हाला शोधत येतील, कारण की तुमच्या जीवनाचं आद्यस्थान आहे तो या सृष्टीचा निर्माता आहे. आणि म्हणून जे आशीर्वाद जे आहे ते तुमच्या मागे धावत येतील. आणि म्हणून जे ते तुमचं धन ते तुमचं मन, म्हणून या धनावर आम्ही अवलंबून राहता का. लूक शुभवर्तमान याचा 18वा अध्याय आणि 24व्या वचनामध्ये त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे, तेव्हा त्यांच्याकडे पाहून येशू म्हणाला, ज्यांच्याजवळ धन आहे त्यांचा देवाच्या राज्यात प्रवेश होणे किती बरे कठीण आहे. श्रीमंताने देवाच्या राज्यात प्रवेश करणे यापेक्षा उंटाने सुईच्या नाकातून जाणे सोपे आहे. कारण की प्रियानो, हा जो भाग आहे तो सुई म्हणजे आमची सुई जी दैनंदिन वापरत आहोत ती सुई नाही, तर त्या काळामध्ये सुईचे नेडे नावाचा एक दरवाजा होता आणि तो अतिशय छोटा होता आणि त्या सर्वसाधारण माणसाला सहज जाणं तिथं सोपं नव्हतं. पण प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे की उंटाला तिथून जाणं सोपं होईल, पण श्रीमंताला स्वर्गाच्या राज्यात जाणं कठीण आहे. आणि हे का आहे? कारण की बऱ्याचदा जी श्रीमंती आहे, जी समृद्धी आहे, मनुष्य कळत न कळत आपल्या समृद्धीवर अवलंबून राहायला शिकतो आणि देवाच्या वचनाला तो दुय्यम स्थान द्यायला लागतो. कारण की त्याच्या मनामध्ये एकच असतं, आमच्याकडे जे पैसे आहेत, आमच्याकडे जी अर्थव्यवस्था आहे ती आम्हाला सुरक्षित ठेवू शकते. पण प्रियानो, ज्याप्रमाणे वचन स्पष्ट सांगत आहे की धन जे आहे ते तुम्हाला जीवन देऊ शकत नाहीये. आणि म्हणून प्रियानो, पवित्र शास्त्रामधील एका इसमाचं उदाहरण आहे. एक श्रीमंत मनुष्य येशू ख्रिस्ताजवळ आला म्हटलेला आहे आणि तो म्हटला की सार्वकालिक जीवन हे वतन मिळण्यासाठी मी काय करावे. प्रभू येशू ख्रिस्तानं त्यांना पहिला प्रश्न केला, तू 10 आज्ञा पाळतोस का? तर तो म्हटला, होय, मी माझ्या तरुणपणापासून ह्या आज्ञा पाळत आलेलो आहे. आणि त्यानंतर प्रभू येशू ख्रिस्तानं असं म्हटलेलं आहे की त्यानं त्याच्याकडे निरखून पाहिलं आणि येशू ख्रिस्त त्याला म्हणतो की तुझ्यात अजून एका गोष्टीची उणीव आहे, तू आपले असेल नसेल ती गोरगरिबी असतील टाक आणि तू माझ्या मागे. आणि प्रियानो, ही त्याची परीक्षा होती आणि या परीक्षेमध्ये तो त्या ठिकाणी निरुत्तर झालेला आहे आणि त्या ठिकाणाहून नाराज होऊन निघून गेला असं म्हटलेलं आहे. कारण की प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्तानं ज्यावेळेस त्याला निरखून पाहिलं त्यावेळेस निश्चित अर्थानं प्रभूने हेच पाहिलं असेल की याचं मन जे आहे ते याच्या धनामध्ये गुंतलेलं आहे. कारण की तो जे बोलत आहे सार्वकालिक जीवन हे वतन, म्हणजे हा वतन शब्द जे अर्थी तो त्या ठिकाणी वापरत आहे, त्यावेळेस त्याला त्याच्या डोक्यात कदाचित ही कल्पना असेल की हे वतन देखील मला काही विकत मिळत आहे का आणि त्याच्यासाठी मला काही द्यावं लागेल का, ही भावना कदाचित त्यांच्या अंतःकरणामध्ये असेल. की प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणावं की सार्वकालिक जीवन हे वतन मिळण्यासाठी मी काय करावे, याची काय मोल आहे, कदाचित हा देखील विचार त्याच्या मनामध्ये असेल. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की पहिल्यांदा तू 10 आज्ञा पाळतोस का? तर होय, मी पाळतोय. तर मग असं कर, तुझ्यात अजून एका गोष्टीची उणीव आहे, तुझी असेल नसेल ते सोड आणि माझ्या मागे. म्हणजे त्याचं जे प्रथम जे त्याच्या जीवनातील आद्यस्थान होतं ते म्हणजे धनाला होतं. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानं केलेल्या प्रश्नावर तो त्या ठिकाणी निघून गेलेला, नाराज होऊन निघून गेलेला आपल्याला दिसून येत आहे. नीतिसूत्रे याचा 11वा अध्याय आणि 28वं वचन या ठिकाणी सुंदर शलमोन देखील धनाविषयक बोलत आहे. जो आपल्या धनावर भरोसा ठेवतो तो पडेल, पण धार्मिक नव्या पालवीप्रमाणे टवटवीत होतील. पहा, फार सुंदर शलमोनानं एक विचार मांडलेला आहे. जो आपल्या धनावर भरोसा ठेवतो तो पडेल, जो आपल्या धनावर अवलंबून आहे तो पडेल, पण धार्मिक जो आहे तो नव्या पालवीप्रमाणे टवटवीत होतील असं म्हटलं. पहा, श्रीमंत मनुष्य आणि गरीब लाजार याचं एक सुंदर उदाहरण आहे. कारण की पहा, जगामध्ये जगत असताना लाजाराला अतिशय कष्टातून जावं लागलेलं आहे, पण त्यानंतरचा जो भाग त्या ठिकाणी वर्णन केलेला आहे तो अब्रामाच्या उराशी त्या ठिकाणी बसलेला आहे, पालवीप्रमाणे टवटवीत आहे. कारण की त्याचं जीवन त्या ठिकाणी जे आहे ते देवाच्या राज्यात त्या ठिकाणी गेलेलं आहे. श्रीमंत मनुष्य नरकामध्ये आलेलं आपल्याला दिसून येत आहे. या विचारांमध्ये मला एक महत्वाची गोष्ट पुन्हा एकदा आपल्याला सुचवायची आहे की श्रीमंती याला दोष देत नाही, तर श्रीमंतीवर अवलंबून राहणं हे चुकीचं आहे, हे लक्षात आधी घेणं गरजेचं आहे. धन असणं वाईट नाही, पण त्या धनावर अवलंबून असणं
हे वाईट आहे आणि हे आम्ही प्रत्येकानं लक्षात घेणं, समजून घेणं गरजेचं आहे असं सांगितलं आहे. पण प्रियांनो, मला महत्वाचा जो विचार आपल्या समोर आज ठेवायचा आहे तो महत्वाचा विचार हाच आहे की जेथे तुमचं धन तेथे तुमचं मन, आणि विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये फक्त एकच आद्यस्थान असलं पाहिजे, ते म्हणजे परमेश्वरच. आम्ही एकाच गोष्टीवर अवलंबून राहणं पाहिजे, ते केवळ परमेश्वराच्या कृपेवर. त्याच्या अधीन आणि स्वाधीन आम्हाला आमचं जीवन जगणं गरजेचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर आम्ही दुसरी पर्यायी व्यवस्था जर आम्ही ठेवत असो तर प्रियांनो, आम्ही कुठंतरी कळत न कळत प्रत्यक्षरित्या मूर्तीपूजा करत आहोत. देवाच्या इच्छेविरुद्ध आम्ही आमचं जीवन जगत आहोत. आणि म्हणून प्रियांनो, यावेळेस आपण आपल्या हृदयपटलावर हा विचार विशेष करून ठेवूया की आमचं जे ते धन आहे ते मन आहे, आणि म्हणून आमचं मन ख्रिस्ताच्या ठाई लागण्यासाठी, ख्रिस्तामध्ये राहण्यासाठी आमचं धनाला जे स्थान आहे ते दुय्यम राहणं गरजेचं आहे, आणि देवाचं जे स्थान आहे ते आद्य आमच्या जीवनामध्ये राहणं गरजेचं आहे. कारण पवित्र शास्त्रामध्ये योग देखील एक व्यक्तिमत्व आहे. त्याचं जर आम्ही जीवन पाहिलं तर समृद्धीनं भरलेलं आहे, पुष्कळ संपत्ती त्याच्याकडे आहे आणि व्यवस्थित सुखी समाधानी जीवन आहे. पण योबाच्या जीवनामध्ये परमेश्वराचं आद्यस्थान पहिलं आहे. तो प्रारंभी उठे पहिल्यांदा देवाचं उपासनेनं आरंभ आहे, दिवसाचा शेवट देवाच्या उपासनेनं तो करत आहे. म्हणजे योबाकडे सर्व आहे, पण त्याचं जे प्रायोरिटी आहे ते म्हणजे परमेश्वराची उपासना, त्याचं गौरव. अब्रामाचं जीवन देखील तुम्ही पहा. अब्रामाची देखील पुढच्या जीवनामधील झालेली प्रगती, त्याची संपत्ती आणि त्याच्या जीवनामधील जे आशीर्वाद आहेत पुष्कळ आहेत. पण अब्राम देखील त्याच्या जीवनामध्ये परमेश्वराच्या विश्वासामध्ये तो इतका भक्कम झालेला आहे तर विश्वासाचा जनक म्हणून त्याला उपाधी त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून प्रियांनो, आज आमचं जे ते धन आहे ते मन आहे, आणि म्हणून आम्ही त्या धनावर अवलंबून न राहता आम्ही देवाच्या कृपेवर अवलंबून राहणं गरजेचं आहे. आणि हा पाचवा विचार विशेष करून प्रियांनो या समय आपण आपल्या हृदयपटलावर करूया. प्रियांनो, हे जे आम्ही आज अभ्यास करत आहोत विजयी ख्रिस्ती जीवनाचा, निश्चित खात्रीनं हा जो अभ्यास आहे तो एका तासाचा मुळीच नाहीये, पण अतिशय आम्ही थोडक्या शब्दामध्ये, थोडक्या वेळेमध्ये आम्ही हा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. पण तरी देखील प्रभू, याचे पुष्कळ असे संदर्भ आहेत, पुष्कळ असे विवेचन आहेत, पुष्कळ असे यातून सद्बोध प्रियांनो घेण्यासारखं आहे. विजयी ख्रिस्ती जीवन हे आमच्या संपूर्ण आयुष्याचा हा विषय आहे. प्रियांनो, जे विचार आज देवा पवित्र वचनातून आम्हाला देत आहेत तो प्रत्येक विचार आपल्या मनामध्ये रुजवा आणि त्याच्यावर मनन आणि चिंतन करा. हा पाचवा विचार यावेळेस आपण पाहिलेला आहे. सहाव्या विचाराकडे आपण जात असताना सहावा विचार जो आहे तो योहान वर्तमान 13 अध्याय आणि 35 आणि 36 या वचनामधून आपण ऐकणार आहोत. तुमची एकमेकांवर प्रीती असली म्हणजे, तुमची एकमेकांवर प्रीती असली म्हणजे त्यावरून सर्व ओळखतील की तुम्ही माझे शिष्य आहात. तुम्ही माझे शिष्य आहात. पहा, पहिला महत्वाचा विचार आहे शिष्य. तुम्ही ख्रिस्ताचे शिष्य आहात. हे कधी ओळखतील? ज्यावेळेस तुमची काय असेल? प्रीती असेल. तुमची माझ्यावर काय असेल? प्रीती असेल तर तुम्ही माझे शिष्य म्हणून ओळखाल असं म्हटलेलं आहे. प्रियांनो, या विचाराकडे आपण जात असताना सहावा विचार आपण या ठिकाणी घेत आहे. त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे, जर तुमची माझ्या प्रीती आहे तर तुम्ही माझे काय? शिष्य ओळखाल असं या ठिकाणी वचन आम्हाला सांगत येत आहे. प्रियांनो, या विचाराकडे जात असताना विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये हा सहावा जो महत्वाचा विचार आहे तो मत्तई वर्तमान 18 अध्याय आणि 21 ते 35 या वचनामधून आपण ऐकणार आहोत. कारण की या सहाव्या भागामध्ये विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये हे दोन प्रामुख्याने विचार आहेत. त्यातील पहिला विचार आहे आमच्या अंतःकरणामध्ये प्रीती असणं गरजेचं आहे. रोमकराच्या पत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे त्या पवित्र आत्म्याद्वारे आमच्या अंतःकरणामध्ये प्रीतीचा वर्षाव झालेला आहे. जो प्रीती करीत नाही तो देवाला ओळखीत नाही, कारण देव प्रीती आहे. आणि त्या देवाचे, ज्या देवानं आमच्यावर अगापे प्रेम केलेलं आहे त्या देवावर जर आमचं प्रेम असेल तरच आम्ही त्यानं आज्ञा पिलेल्या आज्ञेचं पालन करू शकू. त्यानं आम्हाला दिलेल्या नियमांचं आम्ही पालन करू शकू. त्यानं आम्हाला दाखवलेल्या मार्गावर आम्ही चालू शकू. खरोखर आम्ही त्याचे अनुयायी, खरोखर आम्ही त्याचे शिष्य म्हणून या जगामध्ये स्वतःला सादर करू शकू. पण प्रियांनो, जर आमच्या जीवनामध्ये आम्ही त्याच्या फाट्यामध्येच राहिलो नाही, आम्ही जर त्याच्यामध्ये राहिलो नाही तर प्रियांनो कदाचित आम्ही त्याचे शिष्य होऊ शकणार नाही. प्रियांनो, आणि म्हणून हा जो
जो 6वा विचार आहे, विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये प्रीतीमय जीवन असणं गरजेचं आहे, कारण प्रीती हे नियमशास्त्र पूर्ण करते असं म्हटलेलं आहे. आणि प्रीती 1 कोरिंथी 13वा अध्याय जर तुम्ही पूर्ण वाचला तर पुष्कळ प्रीतीविषयक त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. विश्वास, आशा, प्रीती या तिन्ही टिकणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्यामध्ये प्रीतीला सर्वश्रेष्ठ स्थान दिलेलं आहे. प्रीतीला सर्वश्रेष्ठ स्थान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही प्रीतीमय जीवन जगणं गरजेचं आहे, कारण की प्रीती ही जी आहे ते नियमशास्त्र पूर्ण करत असलेलं आम्हाला या ठिकाणी सांगत आहे. आणि किंवा देवाचे जर आम्ही खरे अनुयायी आहोत तर आम्हाला प्रीतीमध्ये राहणं गरजेचं आहे, प्रीतीमध्ये जगणं गरजेचं आहे. आणि ती प्रीती फक्त एवढीच मर्यादित नाही, तर प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे सर्वात मोठी आज्ञा कोणती? तो आपला देव परमेश्वराच्या संपूर्ण मनाने, बुद्धीने, शक्तीने प्रीती कर. आणि दुसरी आज्ञा ही की जशी आपल्यावर तशी आपल्या शेजारावर प्रीती कर, शत्रूवर देखील तू प्रीती कर. प्रभू येशूचं आम्हाला मार्गदर्शन आहे, प्रभू येशूचं आम्हाला शिकवण आहे. तर प्रियानो, प्रीती ही आमच्या अंतःकरणामध्ये असणं गरजेचं आहे, कारण की प्रीती जर असो तर प्रीतीमय जीवन जे आहे ते विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये घेऊन जाणार आहे. प्रीतीमध्ये क्षमाशील अंतःकरण असणं गरजेचं आहे. म्हणून मत्ती सुवर्तमान याचा 18वा अध्याय आणि 21 ते 35 या वचनामध्ये आपण ऐकणार आहोत. फार सुंदर एक त्या ठिकाणी प्रसंग आहे, एक घटना आहे. मत्ती सुवर्तमान याचा 18वा अध्याय आणि 21 ते 35 या वचनामध्ये त्याची सुरुवात जर आम्ही पाहिली तर त्या ठिकाणी एक व्यक्ती आलेला आहे. पेत्र त्याच्याकडे येऊन म्हणाला, प्रभूजी, माझ्या भावाने किती वेळा माझा अपराध केला असता मी त्याला क्षमा करावी? 7 वेळा काय? येशू त्याला म्हणाला, 7 वेळा असे मी तुला म्हणत नाही, तर 7च्या 70 वेळेस तू क्षमा कर असं म्हटलेलं आहे. आणि मग पुढच्या भागामध्ये त्या ठिकाणी एक त्यांनी दाखला दिलेला आहे. म्हणूनच स्वर्गाचे राज्य कोणा एका राजासारखे आहे. त्या राजाला आपल्या दासापासून हिशोब घ्यावा असे वाटले. तो हिशोब घेऊ लागला. लक्षावधी रुपयाच्या कर्जाला त्याच्याकडे आणले. एक व्यक्ती आहे, एक दास आहे, एक राजा आहे. त्यानं राजाचं आपलं कर्ज घेतलेलं आहे आणि लाखो रुपयाचं ते कर्ज आहे आणि तो कर्ज घेऊन आलेला आहे. आणि तो हिशोब मागत असताना त्या चाकरानं काय केलं, त्या दासानं काय केलेलं आहे, पाया पडून विनवणी करून, आक्रोश करून त्या ठिकाणी त्या जे कर्ज आहे ते माफ करून घेतलेलं आहे. पहा, राजानं त्याच्या विनवणीचा मान राखून त्याच्या विनवणीला राजाच्या मनामध्ये कळवळा निर्माण झाला आणि त्या कळवळ्यानं त्यानं ते कर्ज क्षमा केलं. पण तोच व्यक्ती ज्यावेळेस पुढे जातो आणि पुढे झाल्यानंतर त्याचा सोबतीचा जो दास आहे त्याच्याकडून त्याचं काहीतरी येणं आहे, तर त्यावेळेस तो काय करत आहे, त्याचा येणे असणारा जो दास आहे, त्याच्या सोबतीचा जो त्याचा मित्र आहे, त्याला तो काय करत आहे, त्याचं वचन असं या ठिकाणी सांगत आहे, त्यानं त्याची नरडी आवळून म्हणाला, तुझ्याकडे माझे येणे आहे ते मला देऊन टाक. यावरून सोबतीचा दास त्याच्या पाया पडून गयावया करून म्हणाला, मला वागून घे म्हणजे मी तुझी फेड घेईन. पण त्याचे न ऐकता तो त्याला फेडीपर्यंत त्यानं त्याला तुरुंगात टाकलेला आहे. आणि हा जो प्रकार जो आहे तो ज्यावेळेस धण्याला समजलेला आहे त्यावेळेस त्या धण्यानं त्याला बोलावून म्हटले, अरे दुष्ट दासा, तू गयावया केल्यामुळे मी ते तुला सर्व देणे सोडले. मी जशी तुझ्यावर दया केली तशी तूही आपल्या सोबतीच्या दासावर दया करावयाची नव्हतीस काय? मग त्याच्या धण्याने त्याच्यावर रागून तो सर्व देणी फेडीपर्यंत त्याला हाल करणाऱ्यांच्या हाती दिले म्हटलेलं आहे. प्रियानो, हा एक उदाहरण एक दिलेलं आहे. प्रियानो, आज आमच्या जीवनामध्ये, विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये ज्यावेळेस आम्ही जगतो त्यावेळेस प्रीतिमय जीवन आणि क्षमाशील अंतःकरण असणं गरजेचं आहे. का असणं गरजेचं आहे? कारण की क्षमेमध्ये प्रियानो तारण आहे. पहा, प्रभू येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरील त्या स्वतःच्या अर्पणामध्ये देवानं प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आमच्या अपराधांची क्षमा केलेली आहे, आम्हाला शुद्ध केलेलं आहे. आणि ती क्षमा ज्यावेळेस आम्ही स्वीकारतो त्यावेळेस प्रियानो आम्हाला ती मुक्ती मिळते, ते तारण आम्हाला मिळतं प्रियानो. पण ज्यावेळेस आम्ही ती क्षमा, इतरांची क्षमा ज्यावेळेस आम्ही राखून ठेवतो त्यावेळेस प्रियानो आम्ही त्या देवाच्या क्षमेचा अवमान करत आहोत. कदाचित आपल्याला या दाखल्याप्रमाणे आमची अवस्था कदाचित त्या लाखो रुपये कर्ज माफ झालेल्या त्या व्यक्तीसारखी होऊ शकेल जर असून देखील आम्ही आमच्या बंधूला क्षमा केलेली नसेल, जरी अजून आम्हाला क्षमाशील अंतःकरण प्राप्त झाले नसेल, अजूनही आम्ही क्षमेमध्ये आमचं जीवन जगत नसेल, ख्रिस्ती विजय जीवनाचं हे महत्वाचं गुज जर आम्हाला असून देखील उलगडलं नसेल, प्रीतिमय जीवन, क्षमाशील अंतःकरण, तर प्रियानो आज या वचनामध्ये आम्ही जात असताना
क्षमा मागत असताना कदाचित आम्हाला असं वाटत असेल की आम्ही एखाद्याला क्षमा करायचे, तर आम्ही जाऊन त्या व्यक्तीला जाऊन भेटावं आणि त्याला क्षमा मागावी. प्रियानो, मी असं म्हणेन की तुम्ही केलं तर ठीक आहे, पण कदाचित तो तुमची क्षमा स्वीकारणार नाही किंवा तो तुम्हाला माफ करणार नाही किंवा तो तुमचं अंतःकरण ओळखू शकणार नाही. पण तरी देखील जरी तुम्ही प्रत्यक्ष त्या व्यक्तीला तिथं भेटून जाऊन त्याला क्षमा करू शकत नसाल, तरी देखील तुम्ही जिथं आहात ज्या घरामध्ये, कारण की आम्हाला क्षमा जगाला दाखवायची नाही, आम्हाला पित्याला दाखवायचं आहे. तुमचं जीवन जे आहे ते तुम्हाला पित्याला, तुमचं अंतःकरण पाहणारा तो पिता आहे. आणि म्हणून तुम्ही जिथं असाल त्या ठिकाणी आपल्या हृदयपटलावर हात ठेवा. आज देखील जे लोक ऐकत असतील आणि आज देखील हे वचन जे लोक स्वीकारत असतील, जर अजून तुम्ही कोणाची क्षमा राखून ठेवली असेल तर ही वेळ आहे, हा क्षण आहे. या क्षणाला तुम्ही तुमच्या अंतःकरणावर हात ठेवा आणि ज्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये काही कटुता असेल तर आज प्रभू येशूच्या नावामध्ये त्याला क्षमा करून टाका. पहा, परमेश्वर तुमचं अंतःकरण पाहणार आहे. कारण की तुम्ही जरी प्रत्यक्ष जाऊन त्या व्यक्तीला भेटून तुम्ही त्याला क्षमा मागितली नाही किंवा त्याची क्षमा केली नाही, गरज नाही, पण तुम्ही जिथं आहात तिथं अंतःकरणामध्ये त्याला क्षमा मागा. तुमचं अंतःकरण ओझं जे आहे ते निघून जाईल. प्रियानो, तुमचं जीवन जे आहे ते बर्डन फ्री होऊन जाईल आणि तुम्ही त्या ठिकाणी एक सुख, एक समाधान एक तुमच्या अंतःकरणाला प्राप्त होईल. कारण की तुम्ही ख्रिस्ताचा जो खरा आदर्श आहे किंवा ख्रिस्तानं जी दिलेली सत्य शिकवण आहे ती तुम्ही आज तुमच्या जीवनामधून आचरलेली आहे. म्हणून जिथं कुठे असाल तिथं तुम्ही तुमच्या अंतःकरणामध्ये अंतःकरणावर हात ठेवा आणि त्या व्यक्तीची क्षमा करून द्या. कारण की पेत्र त्या ठिकाणी म्हणत आहे 7 वेळा क्षमा करावी काय, प्रभू येशू म्हणतो 7च्या 70 वेळेस तू क्षमा कर. आणि म्हणून प्रियानो, या समय ही संधी आहे, हे प्रभूचं विजय ख्रिस्ती जीवनाचं हे फार महत्वाचा भाग आहे. तुम्ही क्षमा करणं गरजेचं आहे. कारण की तुमचं लाखो करोडोची क्षमा परमेश्वरानं तुम्हाला केलेली आहे, तुमच्या अपराधांची त्यानं क्षमा केली आहे. आणि म्हणून तुम्ही देखील एकमेकांच्या अपराधांची क्षमा करा आणि ती मुक्ती तुमच्या जीवनामध्ये, त्याचा तारणाचा अनुभव तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घ्या. कारण की जर आम्ही ते करत नाही तर आम्ही स्वतःलाही फसवत आहोत आणि देवालाही फसवत आहोत. आणि म्हणून योहानाचे पहिले पत्र याचा 4था अध्याय आणि 20 आणि 21 या वचनामध्ये आपण पाहणार आहोत. योहानाचे पहिले पत्र 4था अध्याय 20 आणि 21 या वचनामध्ये योहान त्या ठिकाणी बोलत आहे, मी देवावर प्रीती करतो, मी देवावर प्रीती करतो असे म्हणून जर कोणी आपल्या बंधूचा द्वेष करील तर तो लबाड आहे. कारण डोळ्यापुढे असलेल्या आपल्या बंधूवर जो प्रीती करीत नाही त्याला न पाहिलेल्या देवावर प्रीती करता येणे शक्यच नाही. कारण की जर आम्ही म्हणतो मी देवावर प्रीती करतो पण दिसणाऱ्या बंधूची जर मी त्याचा द्वेष करतो तर मला आम्ही देवावर प्रीती करतो, ही आमच्या जीवनातील एक लबाडी आहे. आम्ही लबाड या ठिकाणी प्रियानो बोलत आहोत. प्रियानो, याचा गांभीर्याने विचार करा. विजय ख्रिस्ती जीवनामधील हे 2 मूल्य आपल्या हृदयपटलावर आजच करून ठेवा. प्रीतिमय जीवन, क्षमाशील अंतःकरण, त्यानं तुमची क्षमा केलेली आहे, तुम्ही ती क्षमा स्वीकारलेली आहे, तारण तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. पण जर तुम्ही दुसऱ्याची राखण ठेवत आहात तर पुन्हा तुम्ही त्या तारणापासून, देवाच्या सानिध्यापासून तुम्ही दूर जात आहात. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त पेत्राला म्हणत आहे 7 वेळा करावी का नाही, 7च्या 70 वेळेस तू करावी. आणि म्हणून एक सुंदर वेळ आहे प्रियानो, या क्षणी आपल्या अंतःकरणावर हात ठेवा आणि जर कुणाच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काहीही असेल, क्षमा मागा, अंतःकरणामध्ये क्षमा मागा. देव ते अंतःकरण पाहिल आणि तुमची जी आहे क्षमा तो करेल. निश्चित अर्थानं विजय ख्रिस्ती जीवनामध्ये हा एक महत्वाचा भाग आहे. शेवटच्या भागाकडे आपण जात असताना 7वा विचार यावेळेस आपल्याला समोर मला ठेवायचा, आणि तो 7वा विचार हा आहे की आम्ही प्रभू येशूच्या येण्यापर्यंत तयार असावे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्यापर्यंत आमचं जे जीवन आहे ते तयार होणं गरजेचं आहे त्याच्या सोबत जाण्यासाठी. आणि म्हणून योहानाचे पहिले पत्र याचा 2रा अध्याय आणि 28व्या वचनामध्ये त्या ठिकाणी योहान म्हणत आहे, तर आता मुलांनो त्याच्यामध्ये राहा. ह्या सुरुवातीला तर आता मुलांनो
त्याच्यामध्ये राहा, म्हणजे ख्रिस्ताला परिधान करा, ख्रिस्ताला धारण करा, त्याच्यामध्ये राहा. तुमचं अंतकरण त्याचं अंतकरण एक होऊ द्या, देवाचं आणि तुमचे अंतकरण एक होऊ द्या प्रियानो, त्याच्यामध्ये राहा असं म्हटलेलं आहे. पुढं यासाठी की तो प्रगट होईल तेव्हा आपल्याला धैर्य असावे. तो प्रगट होईल तेव्हा आपल्याला धैर्य असावे. कारण की त्याच्या येण्यापर्यंत आम्ही उभं राहण्यासाठी, सिद्ध होण्यासाठी, सरळ सात्विक निर्दोष जीवन प्रभूला सादर करण्यासाठी, दाग विरहित सुरक्षता नसलेलं जीवन प्रभूला सादर करण्यासाठी आम्ही तयार असणं गरजेचं आहे. आम्हाला सिद्ध असणं गरजेचं आहे. आणि सिद्ध राहण्यासाठी पहा, सुरकुती नसलेलं पहा, आज सर आम्ही एखादं वस्त्र आम्ही घालत आहोत आणि जे वस्त्र ज्यावेळेस आम्ही ते वापरतो, त्या वस्त्राचा ज्यावेळेस वापर होऊन जातो त्यावेळेस आम्हाला ते जर वस्त्र व्यवस्थित ठेवायचं असेल तर आम्ही त्याला काय करतो, इस्त्री करतो. आम्ही त्याला स्वच्छ डिटर्जंटमध्ये आम्ही त्याला धुतो, स्वच्छ ठेवतो. आणि आमच्या ज्या ठिकाणी आम्हाला जर कुठं कार्यक्रमाला जायचं आहे तर त्या दिवसापर्यंत ते वस्त्र जे आहे ते आम्ही चांगले ठेवतो, कारण की आम्हाला त्या कार्यक्रमामध्ये तिथं शोभा करायची आहे, कारण त्या ठिकाणी आम्ही चांगलं दिसणं गरजेचं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वितीय आगमनापर्यंत आमची तयारी आहे. आमच्या रोज आणि रोज आम्ही आमचा वधस्तंभ का उचलावा, प्रति दिवशी आम्ही आमचा वधस्तंभ का उचलावा, आत्मनिग्रह आम्ही का करावं, स्वचा त्याग आम्ही का करावा, तर रोज आणि रोज मला तयार होणं गरजेचं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वितीय आगमनापर्यंत मला तयार होणं गरजेचं आहे, मला उभं राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून योहान या ठिकाणी म्हणत आहे 1 योहान 2:28 मध्ये, जर तुम्ही त्याच्यामध्ये राहाल, त्याच्यामध्ये राहा या ठिकाणी म्हटलेलं आहे. 1 योहान 3 अध्याय 3 वचन, जो कोणी त्या संबंधाने ही आशा बाळगतो, तो जसा शुद्ध आहे तसे आपल्यालाही शुद्ध करतो. तो जसा शुद्ध आहे तसे तो आपल्यालाही शुद्ध करतो. या ठिकाणी योहान म्हणत आहे, जो कोणी त्या संबंधाने ही आशा बाळगतो, जसा तो शुद्ध आहे तसे तो आपणालाही शुद्ध करतो. प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वितीय आगमनाकडे आपली वाटचाल होत असताना त्याचं येणं समीप आहे. काळाची चिन्ह आमच्या अवतीभोवती घडणारी परिस्थिती, प्रसंग हे आम्हाला संकेत देत आहे की त्याचं द्वितीय आगमन कधीही होऊ शकतं. त्या द्वितीय आगमनासाठी आज आम्हाला तयार होणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रियानो, सर शेवटी पुन्हा एकदा आपल्याला याचं स्मरण राहावं म्हणून जे 7 विचार आज आपण शिकलेले आहेत ते 7 विचार मी पुन्हा एकदा आपल्यासाठी या ठिकाणी सांगत आहेत. ते 7 विचार. पहिला विचार, प्रभू येशू ख्रिस्त हा तारणार आहे ही खात्री स्वतःला पटावी, हृदय पटलावरती कोरली जावी, इतरांना ती स्पष्ट सांगता यावी की प्रभू येशू एकच मार्ग आहे पित्याकडे जाण्याचा. दुसरं, पश्चातापी अंतकरण आम्ही स्वतःला तयार करणं गरजेचं आहे. पश्चाताप म्हणजे वाईटाकडे पाठ आणि देवाकडे आमची दृष्टी करणं, देवाकडे आम्ही पाहणं. तिसरं, पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला या नवीन जीवनामध्ये वाटचाल करायची आहे. विजयी जीवनामध्ये आम्हाला जगाच्या मार्गदर्शनाने नव्हे तर देवाच्या पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाने आम्हाला चालायचं आहे. चौथी गोष्ट, स्वतःचा त्याग करायचा आहे. आत्मनिग्रह, आमच्यातील प्रौढी, मीपणा, स्वकेंद्रित जीवन, स्वार्थी जीवन, लोभी जीवन आम्हाला काढून टाकायचं आहे. प्रति दिवशी आम्हाला आमचा वधस्तंभ घेऊन चालायचा आहे. जगावर अवलंबून न राहता, धनावर अवलंबून न राहता, स्वतःच्या बुद्धीवर, ज्ञानावर, क्षमतेवर अवलंबून न राहता, देवाच्या कृपेवर अवलंबून राहणार आमचं जीवन आम्हाला जगणं गरजेचं आहे. कारण की 2 धण्याची चाकरी आम्ही करू शकणार नाही. आणि 6वी गोष्ट, आमचं जीवन जे आहे प्रीतिमय असणं गरजेचं आहे. क्षमाशील अंतकरण आम्हाला प्राप्त होणं गरजेचं आहे. आणि 7वी आणि महत्वाची गोष्ट, आम्ही ख्रिस्ताच्या द्वितीय आगमनापर्यंत आम्हाला तयार होण्यासाठी आम्हाला त्याच्यामध्ये राहणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला चालणं गरजेचं आहे. त्याच्या प्रकाशात आम्हाला चालणं गरजेचं आहे. त्याच्या वचनामध्ये आम्हाला राहणं गरजेचं आहे. तरच प्रियानो, आम्ही विजयी ख्रिस्ती जीवनाची वाटचालीस आरंभ करू शकतो. म्हणून प्रियानो, आज या वचनाच्या शेवटी येथे महत्वाचे प्रामुख्याने मुख्य भागातील जे 3 विचार आहेत. पहिला, नामधारी ख्रिस्त, भ्रम मृगजळ असणारं ख्रिस्ती जीवन जे स्वतःला फक्त समाधान करून घेतं की मी ख्रिस्ती आहे, पण ख्रिस्ताच्या अस्तित्वापासून, ख्रिस्ताच्या सानिध्यापासून ते कोसो दूर आहेत.
तसं माझं जीवन आहे का? माझं जीवन स्वकेंद्रित आहे का? स्वतःसाठी मी जगत आहे का? स्वार्थासाठी, नावासाठी, प्रसिद्धीसाठी जगत आहे का? आणि तिसरं आणि महत्वाचं जीवन जे ख्रिस्ती विजयी जीवन आहे. आज पुन्हा एकदा आत्मपरीक्षण करूया, स्वतःची वाखाणणी करूया, स्वतःला तपासूया आणि मी आज कोणत्या जीवनामध्ये जगत आहे, चालत आहे याचं आत्मपरीक्षण करूया. आणि मग जर तुम्ही विजयी ख्रिस्ती जीवनामध्ये चालत आहात, प्रामुख्यानं या 7 गोष्टी आमच्या जीवनामध्ये ज्या बेसिक आहेत, प्राथमिक आहेत, त्याच्या पुढे पुष्कळ अशा भाग आहेत, पण या प्राथमिक ज्या 7 गोष्टी आहेत त्याच मी आज आपल्या समोर ठेवल्या. या गोष्टी आज आमच्या जीवनामध्ये आहेत का याची तपासणी करा, आत्मपरीक्षण करा. कारण की एकच जगामधलं करेक्ट मापन सूत्र आहे ते म्हणजे परमेश्वराचं पवित्र वचन. हे वचनच आमचं जीवन तपासू शकतं आणि त्या वचनाप्रमाणे आहात तर निश्चित अर्थानं तुम्ही विजयी ख्रिस्ती जीवनाकडे तुमची वाटचाल आहे. देव करो या वचनाप्रमाणे चालण्यासाठी देवाचा पवित्र आत्मा आपल्याला सदैव मार्गदर्शन करो हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आपण प्रार्थनेमध्ये असूया. यावेळेस पालकीनबाई आपल्यासाठी प्रार्थना करते. हालेलुया, हालेलुया, स्तुती, धन्यवाद, धन्यवाद देते प्रभू. होय परमेश्वर पित्या, या सुंदर वचनाद्वारा तू आमच्याशी बोललास म्हणून तुझे आभार आणि उपकार मानते प्रभू. खरंच प्रभू, हे विजयी ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी प्रभू तू आम्हा प्रत्येकाचं सहाय्य कर माझ्या राजा. आणि प्रभू या वचनामध्ये प्रभू हे वचन ऐकून सोडून न देता बाप्पा त्याप्रमाणे आम्ही आचरण करणार असावं असं तुझ्या दयेनं आणि तुझ्या कृपेनं तू कर परमेश्वर पित्या. बाप्पा हे वचन आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये बाप्पा साठवून ठेवण्यासाठी बाप्पा आम्हा प्रत्येकाचं तू सहाय्य कर बाप्पा. ऐकणाऱ्या प्रत्येकाला तू आशीर्वादित कर बाप्पा. प्रत्येकाचं कुटुंब तू आशीर्वादित कर माझ्या राजा. आणि बाप्पा ह्या सर्व वातावरणातील प्रत्येक ह्या दुष्परिणामापासून बाप्पा प्रत्येकाचं तू संरक्षण कर बाप्पा. प्रत्येकाला सुखी, समाधानी, आनंदी असं तू ठेव परमेश्वर पित्या. आणि प्रत्येकाच्या गरजा तुझ्या स्वर्गीय भांडारातून तू भागव परमेश्वर पित्या. हीच आम्ही तुझ्या चरणी प्रार्थना करतो बाबा. इथून पुढची संपूर्ण वेळ बाप्पा तुझ्या पवित्र हातामध्ये देऊन ही लहानशी प्रार्थना धन्यता प्रभू येशू याच्या प्रिय आणि गोड नावात मागते म्हणून ऐक पित्या. आमेन. हे आमच्या स्वर्गातील बाप्पा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येऊ, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरील तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज समजते आणि जसे आम्ही आपल्या ऋणासून सोडले आहे तसेच तो आमची ऋण आम्हास सोड आणि आम्हास परीक्षेत आणू नकोस तर आम्हास वाईटापासून सोडू. कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. आमेन. आणि आता सर्व समर्थ देव बापाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची प्रेमळ कृपा आणि पवित्र आत्म्याचं सहभागीपण आता आणि सदा सर्व काळ आपणा सर्वांसोबत आणि देवाच्या सर्व विश्वसनीय लेकरासोबत आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन, आमेन, आमेन. गॉड ब्लेस यू ऑल. आमेन, आमेन. जय जय जगदीशा, जगाला तुझी मात्र आशा. जय मंगलधामा, जगावर तुझा मात्र प्रेमा. जय जगदा जगाला तुझा मात्र थारा. जय जय विश्वपते, जग हे तुझी वाट बघते. तुझी मात्र सेवा घडू दे जगामध्ये देवा. तुझे राज्य येवो, जगिया स्वर्ग उभा राहो. तुलाच वंदन घे, आमचे वैभव तू अवघे.
वंदने